गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, 11वीच्या अभ्यासक्रमामध्ये आपण युनिट आणि मेजरमेंट हा चॅप्टर पाहूया. युनिट आणि मेजरमेंट म्हणजे आपल्याला काय सांगतात की भौतिकशास्त्रामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या राशी असतात, फिजिकल क्वांटिटी ज्याला असं म्हणतो. ह्या फिजिकल क्वांटिटी मेजरेबल फिजिकल क्वांटिटी असतात ज्याच्याद्वारे आपल्याला मोजमाप करता येते. मग हे मोजमापाचं काही युनिट असते त्याला आपण काय म्हणलेलं युनिट असं म्हणलेलं, म्हणजे युनिट आणि मेजरमेंट. आता फिजिकल क्वांटिटी आपण पाहिलेल्या आहेत, 5वीपासून ते 10वीपर्यंत आपण पाहिलेलं आहे की वेगवेगळ्या फिजिकल क्वांटिटी कशामध्ये मोजल्या जातात. उदाहरणामध्ये लांबी, रुंदी, उंची या सर्व गोष्टी आपण लेंथ त्याला म्हणतो, आपण लेंथ हे आपण मीटरमध्ये मोजतो. त्याच्यानंतर वजन असेल, वस्तू असेल एखादी, ती आपण ग्राम किंवा किलोग्राममध्ये मोजतो. वेळ आहे, वेळ हा आपण सेकंदामध्ये मोजतो. या सर्व जे काय झाल्या त्याला आपण फिजिकल क्वांटिटी असं म्हणतो. या फिजिकल क्वांटिटी आपल्याला मेजरमेंटचं एकक आपल्याला घ्यायचं आहे आणि हे मेजरमेंटचं एकक आपण जिथं जिथं गेलं त्या त्या ठिकाणी एकच असायला पाहिजे. हे मेजरमेंट जे काही मोजमाप आपण घेतो किंवा त्या फिजिकल क्वांटिटी एकच असल्या पाहिजे, जेणेकरून आपण कुठल्याही ठिकाणी गेलो तर आपल्याला त्याचं युनिट तेच असायला पाहिजे. म्हणजे हा झाला स्टँडर्ड युनिटचा प्रकार. त्याला काय म्हणलं, स्टँडर्ड यूज फॉर मेजरमेंट इज नथिंग बट अ युनिट. पाहिजे तर डेफिनेशनमध्ये पहिलाच पॉईंट मी काय सांगितला की द स्टँडर्ड यूज फॉर द मेजरमेंट ऑफ फिजिकल क्वांटिटी इज फॉर द युनिट ऑफ दॅट क्वांटिटी. म्हणजे कोणतीही फिजिकल क्वांटिटी असेल तिला आपण एक स्टँडर्ड युनिट दिलेलं असेल, हे स्टँडर्ड युनिट म्हणजे त्या फिजिकल क्वांटिटीचं युनिट असेल. उदाहरणामध्ये दाखवलं मी या ठिकाणी 10 kg. kg काय आहे त्याचा एक सिम्बॉल दिलेला आपण पुढे पाहूया. तर सर्वात प्रथम आपण पाहिलं की स्टँडर्ड युनिट म्हणजे जे काही इंटरनॅशनली आपल्याला युनिट दिलेलं आहे, इंटरनॅशनल सिस्टीमनं जे काही युनिट दिलेलं आहे आणि त्या सिस्टीम ऑफ युनिट आपण एका एककामध्ये मेजरमेंट करतो, हे एकक एक स्टँडर्ड म्हणून आपण वापरलेलं आहे. हे वेगवेगळ्या कॉन्फरन्समध्ये 1971च्या अगोदरपासून वेगवेगळ्या कॉन्फरन्स झालेल्या आहेत, त्या कॉन्फरन्समध्ये जे काही ठरवलेलं आहे आणि सर्व देशांनी मिळून जे एक युनिट तयार केलेलं आहे त्या युनिटचा आपण स्टँडर्ड युनिट म्हणून अभ्यास करतो, त्यालाच आपण सिस्टीम ऑफ युनिट असं म्हणतो. आता ह्या फिजिकल क्वांटिटी किती असतात, देर आर नंबर ऑफ फिजिकल क्वांटिटीज, अशा काही भरपूर फिजिकल क्वांटिटी आहेत, परंतु त्या काही क्वांटिटी एकाच एककामध्ये मोजणाऱ्या असतात. त्यापैकी आपण काय कन्सिडर करूया की या ठिकाणी 7 फिजिकल क्वांटिटी आहे. हाउएव्हर, नेसेसरी टू डिफाईन अ सेपरेट युनिट फॉर ईच फिजिकल क्वांटिटी, प्रत्येक फिजिकल क्वांटिटीला वेगवेगळं युनिट दिलेलं आहे आणि त्यानुसार आपण किती पाहिलेलं आहे, या ठिकाणी 7 फिजिकल क्वांटिटी आहेत. कोणकोणत्या आहेत, लेंथ, मास, टाइम, इलेक्ट्रिक करंट आहे, त्यानंतर ल्युमिनस इंटेन्सिटी आहे, त्याच्यानंतर टेम्परेचर आहे आणि अमाऊंट ऑफ सबस्टन्स. या ज्या काही 7 क्वांटिटी आहेत फिजिकल क्वांटिटी, या फिजिकल क्वांटिटीचं एक स्टँडर्ड एकक दिलेलं आहे. हे स्टँडर्ड एकक आपण कशामध्ये दिलेलं आहे, सिस्टीम ऑफ युनिट या नावाखाली आपण ते स्टँडर्ड एकक दिलेलं आहे. तर अशा किती फिजिकल क्वांटिटी आहेत त्याचं काय केलं, आपण क्लासिफिकेशन केलं. क्लासिफिकेशन काय केलं की 7 ह्या फिजिकल क्वांटिटी कशा आहेत, फंडामेंटल क्वांटिटी आहेत. फंडामेंटल म्हणजे मूलभूत क्वांटिटी आहेत की ज्याचं एकक हे दुसऱ्या कोणत्याही फिजिकल क्वांटिटीवर अवलंबून नाही, त्याला आपण काय म्हटलेलं आहे, फंडामेंटल क्वांटिटी. लेंथचं एकक मासशी रिलेटेड नाही, टाइमचं एकक इलेक्ट्रिक करंटशी रिलेटेड नाही, त्यामुळे हे कसं आहेत एकमेकापासून वेगवेगळे जरी असले तरी त्याचं मूलभूत एकक हे सारखं आहे, ते दुसऱ्यावर अवलंबून नाही, त्यामुळे आपण त्याला काय म्हणलेलं आहे, फंडामेंटल क्वांटिटी असं म्हणलेलं आहे.
तर याचे डेफिनेशन आपल्याला काय सांगता येते की अशा प्रकारची फिजिकल क्वांटिटी की जी क्वांटिटी दुसऱ्या कोणत्याही फिजिकल क्वांटिटीच्या मोजमापावर अवलंबून नाही, म्हणजे द फिजिकल क्वांटिटी विच डू नॉट डिपेंड ऑन एनी अदर फिजिकल क्वांटिटी फॉर दिअर मेजरमेंट आर नोन ॲज अ फंडामेंटल क्वांटिटी. ठीक आहे, आता त्या फंडामेंटल क्वांटिटीचं जे काही युनिट असेल, त्याच्यासाठी वापरलेलं जे काही युनिट असेल, त्या क्वांटिटीला आपण काय म्हटलेलं आहे, फंडामेंटल युनिट असं म्हटलेलं आहे. आता हे झालं फंडामेंटल क्वांटिटी. उदाहरणामध्ये आता डिराइव्ड क्वांटिटी कशी आहे, डिराइव्ड क्वांटिटी म्हणजे काय सांगता येईल पा, की ज्या क्वांटिटीमध्ये एक किंवा एकापेक्षा जास्त ह्या फंडामेंटल क्वांटिटी आलेल्या असतील त्याला आपण डिराइव्ड क्वांटिटी असं म्हणतो. उदाहरणामध्ये पहा, एरिया, ए आर ई ए, एरियाचं सूत्र काय, लांबी गुणिले रुंदी, एल गुणिले एल दोन वेळेस आलं म्हणजे हा काय झाला, एल स्क्वेअर. आता याला वेगळं युनिट देण्याची गरज नाही, मग याला आपण काय काय करतो, लांबी कशामध्ये मोजलेलं आहे, मीटर, मग आपण त्याला काय म्हणतो, स्क्वेअर मीटर. दोन वेळेला आलं स्क्वेअर मीटर, तीन वेळेला आलं क्यूब मीटर, म्हणजे या ठिकाणी काय येऊ शकते, सारख्या दोन फंडामेंटल क्वांटिटी येऊ शकतात किंवा सारख्या वेगवेगळ्या दोन किंवा दोन पेक्षा जास्त फंडामेंटल क्वांटिटी येऊ शकतात. उदाहरणामध्ये व्हेलॉसिटी घेतलं, व्हेलॉसिटी काय आहे, डिराइव्ड क्वांटिटी आहे, डिराइव्ड क्वांटिटी आहे, हे कशावर अवलंबून आहे, एल डिवायडेड बाय टी. एल म्हणजे काय, डिस्टन्स, डिस्टन्स डिवायडेड बाय टाईम. व्हेलॉसिटी म्हणजे काय, डिस्टन्स डिवायडेड बाय टाईम. डिस्टन्स कशामध्ये मोजतात, मीटर मध्ये, टाइम कशामध्ये मोजतात, सेकंड मध्ये. मग काय आलं याचं, मीटर पर सेकंड, हे युनिट झालं मीटर पर सेकंड. म्हणजे आपल्याला या ठिकाणी सात फंडामेंटल क्वांटिटी, तुमच्या लक्षात आलं की फंडामेंटल म्हणजे जी क्वांटिटी दुसऱ्यावर अवलंबून नाही, आणि जी क्वांटिटी दुसऱ्यावर अवलंबून आहे त्याला आपण काय म्हटलेलं आहे, डिराइव्ड क्वांटिटी. डिराइव्ह केलं आपण, त्याच्यापासून काढलेली जी क्वांटिटी आहे त्याला आपण डिराइव्ड क्वांटिटी म्हणतो. आता पहिलं फिजिकल क्वांटिटी, या दोन प्रकारचे झाले, फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी आणि डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी. फंडामेंटल आणि डिराइव्ड, फंडामेंटल सात फिजिकल क्वांटिटी आहेत, डिराइव्ड क्वांटिटी आहेत, याचा आपण टेबल पुढे पाहूया. त्यानंतर आहे सिस्टीम ऑफ युनिट, म्हणजे काय सांगता येईल आपल्याला, सिस्टीम ऑफ युनिट मध्ये काय केलं, की अशा तीन फंडामेंटल क्वांटिटी एकत्र करून जी सिस्टीम तयार केली त्याला आपण सिस्टीम ऑफ युनिट असं म्हणतो. सुरुवातीला काय झालेलं आहे, इथं नाव दिलेलं आहे कॅपिटल सी कॅपिटल जी एस, याला नाव दिलं सी जी एस सिस्टीम. याच्यामध्ये सी हे युनिट सेंटीमीटर आपण वापरतो स्केलमध्ये, जी सेंटीमीटर आहे ती जी स्केल कशासाठी वापरलेली आहे, लेंथसाठी वापरलेली आहे, इथं डिनोट करतो एल फॉर लेंथ. त्यानंतर ग्राम हे आपण कशासाठी वापरलेलं आहे, मासाठी, एम मासाठी वापरलं. त्यानंतर सेकंड हे कशासाठी वापरलेलं आहे, आपण टाईमसाठी वापरलं. म्हणजे या ठिकाणी आपण तीन फिजिकल क्वांटिटीचा एक ग्रुप बनवला आणि सिस्टीम तयार केली, त्याचं युनिट तयार केलं आणि त्या ग्रुपला आपण काय नाव दिलं, सी जी एस सिस्टीम, सेंटीमीटर ग्राम सेकंड सिस्टीम. त्यानंतर दुसरी जी सिस्टीम आहे त्याच्यामध्ये यम मेट्रिक, म्हणजे याच्यापेक्षा मोठी असणारी सिस्टीम आहे, त्याला आपण मीटर किलोग्राम आणि सेकंड म्हणतो. यम कशासाठी वापरलेला आहे, लांबीसाठी, मीटरमध्ये मोजतो आपण लांबी. त्याच्यानंतर के कशासाठी, किलोग्रामसाठी, म्हणजे मास मेजरमेंट करतो. आणि एस कशासाठी, आपण सेकंदसाठी, टाईमसाठी आपण टी मेजरमेंट, म्हणजे टाईम, कॅपिटल टी म्हणजे टाईमसाठी वापरला आपण. या तीन एककाचा ग्रुप तयार झाला, म्हणजे तीन युनिटचा ग्रुप तयार झाला आणि हा काय झाला, एम के एस सिस्टीम. तसं दुसरं जे आहे एफ पी एस सिस्टीम, ज्याच्यामध्ये आपण खूप हा शब्द वापरतो, बांधकाम करत असताना खूप हा शब्द वापरतो. हा फूट कशाशी रिलेटेड आहे,
लांबी किंवा लेंथ मोजण्यासाठी, त्यानंतर पॉन्ड म्हणजे या ठिकाणी वजन मोजण्यासाठी किंवा मास मोजण्यासाठी आपण वापरलेला आहे, आणि सेकंड टाईमसाठी म्हणजे या ठिकाणी तीन सिस्टीम वेगवेगळ्या तयार झालेल्या आहेत. तीन सिस्टीम वेगवेगळ्या ठिकाणी वापरत होते. एफपीएस सिस्टीम मोस्ट ऑफ इंग्लंड, आणि इंग्लंडनं ज्या ज्या ठिकाणी राज्य केलेलं आहे त्या त्या ठिकाणी एफपीएस सिस्टीम वापरत होते. मॅट्रिक सिस्टीम ही फ्रान्स किंवा जर्मनी किंवा इतर देशामध्ये वापरत होते. त्याच्यामध्ये छोटी सिस्टीम त्या ठिकाणी वापरत होते. म्हणजे ह्या दोन सिस्टीम पॉप्युलर होत्या. त्यानंतर तिसरी ही ब्रिटन सिस्टीम आहे, ती पण पॉप्युलर होती. मग या तिन्ही सिस्टीमला काय केलं की सिस्टीम इंटरनॅशनल, म्हणजे इंटरनॅशनली त्यांनी वेट आणि वस्तू मोजण्याचं एक कॉन्फरन्स घेतलं, आणि त्या 14व्या कॉन्फरन्समध्ये या सगळ्या सिस्टीमला काय केलं, एकत्र केलं. म्हणजे या सिस्टीम ऑफ युनिट, स्टँडर्ड सिस्टीम ऑफ युनिट, इंटरनॅशनल युनिट जे तयार झालेलं आहे आपण आता या सिस्टीममध्ये वापर करतो. म्हणजे जेणेकरून काय होईल, आपल्याला कम्युनिकेशन करता येईल. इतर देशांशी कम्युनिकेशन करायचं असेल, आपल्याला कोणती वस्तू खरेदी करायची आहे, इम्पोर्ट एक्सपोर्ट करायची असेल, किंवा मेजरमेंट करायचं असेल, किंवा डाटा द्यायचा असेल, तर हा डाटा आपल्याला सारखाच द्यावा लागेल. त्या अनुषंगाने काय केलं की या सर्व सिस्टीमला एकत्रित केलं, आणि एकत्रित करून या सिस्टीमला जे काही नाव दिलेलं आहे त्याला आपण सिस्टीम इंटरनॅशनल युनिट असं नाव दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये सर्व सिस्टीम इन्क्लूड झाल्या, CGS झाली, MKS झाली, FPS सिस्टीम झाली, आणि जेवढ्या जेवढ्या काही नवीन नवीन सिस्टीम याच्यामध्ये येत राहिल्या त्या सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड झाल्या, त्याला आपण सिस्टीम इंटरनॅशनल असं म्हणतो. हा, तर काही फंडामेंटल क्वांटिटी आणि त्याचं SI सिम्बॉल युनिट कसं दिलेलं आहे. हा, सात फंडामेंटल क्वांटिटी आहेत. लेंथ मीटरमध्ये मोजलेलं आहे, त्याचं युनिट दिले मीटर, लॉंग फॉर्म आहे. आणि सिम्बॉलमध्ये आपण कसं लिहितो, स्मॉल m. त्यानंतर मास आहे, किलोग्राम kg मध्ये दिलेलं आहे. उदाहरणामध्ये आपल्याला लिहायचं एखादी वस्तू आहे, किती किलो आणायची आहे, 2 kg किलोग्राम. 2 काय, स्टँडर्ड चा मल्टिपल आहे. 1 किलो हा स्टँडर्ड आहे, 2 किलोग्राम याचाच अर्थ आपल्याला लिहित असताना ती सिस्टीम ऑफ युनिट कसं लिहायचं हे सुद्धा आपल्याला त्याच्यामधून शिकायचं आहे. आपण लिहितो 2 kg, परंतु ते कसं आलेलं आहे, तर या पद्धतीनं आपण त्याचं रूपांतर लिहिण्याची पद्धत आपण पाहिली. तसं मास किलोग्राम kg मध्ये, टाईम सेकंड, त्याचं सिम्बॉल आहे आपण S आहे. त्यानंतर इलेक्ट्रिक करंट आहे आपल्याकडचा, तो आपण एम्पियरमध्ये मोजतो, हे A सिम्बॉल दिलेला आहे कॅपिटल. त्यानंतर ल्युमिनस इंटेन्सिटी आहे कॅन्डेला, CD हा त्याचा सिम्बॉल त्या ठिकाणी दिलेला आहे. टेम्परेचर आहे केल्विन, डिग्री केल्विनमध्ये आपण मोजतो. त्यानंतर अमाऊंट ऑफ सबस्टन्स आहे, तो आपण मोलमध्ये मोजतो. तर काही सप्लिमेंटरी क्वांटिटी आहे की जे आपल्याला सायंटिफिक दृष्टीने आपल्याला त्याचा वापर करता येतो. उदाहरणामध्ये आहे प्लेन अँगल, कोणताही अँगल किंवा कोण मोजण्यासाठी आपण कशाने मोजतो, तर प्लेन अँगल असेल तो कशाने मोजतो, आपण रॅडियन किंवा रॅडने मोजतो. सॉलिड अँगल आहे तो स्टेरेडियनने मोजतो, आपण SR आपण रिप्रेझेंट केलेलं. आता प्लेन अँगल आणि सॉलिड अँगल याच्यामध्ये काय फरक आहे की एखादा सर्कल आहे, हा झाला सर्कल आहे, या सर्कलमध्ये हा मध्यबिंदू आहे आणि ही या ठिकाणी याचा बेस आहे, आपण O आणि A दिलं. इथून A पासून ते B पर्यंत एखादा ऑब्जेक्ट या ठिकाणी आला, आणि या ठिकाणचा जो काही अँगल झाला हा काय झाला, डी थीटा अँगल झाला. किती झाला, डी थीटा अँगल झाला. हा डी थीटा अँगल आपण प्लेन अँगलनं मोजतो. हा कशानं मोजतो, आपण रॅडनं मोजतो. अँगल बरोबर याचा फॉर्म्युला काय सांगता येईल आपल्याला, अँगल बरोबर आहे आर्क डिव्हायडेड बाय रेडियस.
आर्क काय आहे याची, आर्क आहे ए बी, ए बी ला आपण काय म्हणतो आर्क, आर्क ही आपण याचं अंतर किती आहे डी एस एवढं अंतर आहे म्हणून आपण लिहिलं डी एस डिवायडेड बाय आर्क. अँगल डी थीटा बरोबर काय लिहितो आपण डी एस डिवायडेड बाय आर, म्हणजे हा काय झाला त्याचा फॉर्म्युला झाला. म्हणजेच आपल्याला जर अँगल मोजायचा असेल, प्लेन अँगल मोजायचा असेल तर आपण रॅड मध्ये मोजतो. तर सॉलिड अँगल म्हणजे थ्री डायमेन्शन, थ्री डायमेन्शन सॉलिड अँगल म्हणजे थ्री डायमेन्शन हे पाहिजे या ठिकाणी थ्री डायमेन्शन.